नमस्कार, मी लतिका। आज मी तुम्हाला डाळ वांग बनवून दाखवते। त्यासाठी बघा ही देशी वांगी आपली दोन मी मधोमध अशी कट करून घेतलेली आहे। ती एका वांग्याचे दोन भाग केलेले आहेत। तुम्ही 4 केले तरी चालतील। आणि ह्याच्यामध्ये बघा तुरीची डाळ, मुगाची डाळ आणि मसूरची डाळ एक चमचा फक्त टाकलेली आहे। ह्या चमच्याच्या मापाने तुरीची डाळ, मुगाची डाळ आणि मसूरची डाळ असे 3 चमचे मी टाकलेले। तुमच्या भाजीप्रमाणे टाका, तुम्हाला किती वांगे टाकायचे आहेत ते। कढई गरम करत ठेवली, त्यामध्ये तेल टाकून घेऊया। तेल 1 चमचा टाकायचं आणि चांगलं गरम होऊन देऊया। तेल गरम झालेले आहे, त्याच्यामध्ये छोटा अर्धा चमचा मोहरी, छोटा अर्धा चमचा जिरे हे दोन्ही चांगले तडतडून देऊया। 2 चिमूट बघा हिंग पावडर आणि कढीपत्ता। आता ह्याच्यामध्ये एक मोठ्या आकाराचा कांदा एकदम बारीक कापून घेतलेला आहे। हा कांदा एकदम भाजून घ्यायचा चांगला। कांदा भाजून घेतलेला आहे आणि गॅस आपला मीडियम आहे। मीडियम गॅसवर हे सगळं केलेलं आहे। ह्याच्यामध्ये बघा थोडंसं सुकं खोबरं, अर्धा इंच आलं आणि 1 गड्डी लसूण, म्हणजे 10 ते 12 पाकळ्या लसणाच्या आहेत। आता हे पण आपण भाजून घेऊया। कांदा बघा चांगला भाजून घेतलेला आहे, तर त्याच्यामध्ये एक मोठ्या आकाराचं टमाटर हे पण आपण 1 मिनिटभर परतून घेऊया। मिनिटभर परतून घेतलंय बघा, गॅस मीडियम आहे आपला। आता ह्याच्यामध्ये बघा ही मिरची पावडर आहे नुसती 1 चमचा, तुम्ही तुमच्या तिखटाप्रमाणे टाका। आता हे हलवून घेऊया। हलवून घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये अर्धा चमचा गरम मसाला पावडर, गरम मसाल्याच्या पावडरचा पण व्हिडिओ मी टाकलेला आहे। खूप सारे मसाले टाकलेले आहेत मी। चवीनुसार मीठ आणि ह्याच्यामध्ये ही जी आपण वांगी कापून पाण्यात ठेवली होती काळी नाही व्हावीत म्हणून, तुम्ही ह्या जी दाखवलेलं ना ह्याच्यामध्ये तुम्ही 6 वांगे सुद्धा टाकू शकता। डाळ वांग एकदम छान असं होतं बघा। ही डाळ एकदम चांगली भिजलेली आहे। 15 मिनटं झाले मी डाळ ही पाण्यात ठेवली होती भिजत। आता हे हलवूया थोडंसं आणि पाणी टाकूया। आता ह्याच्यामध्ये पाणी टाकून घेऊया। आता हे डाळीच्याच वाटीत बघा मी पाणी टाकलं होतं। डाळ भिजत घालायच्या अगोदर पण स्वच्छ धुवून घेतली होती आणि भिजल्यानंतर पण मी एकदा स्वच्छ धुवून घेतलेली। तर डाळ वांग कसं असतं, थोडंसं पातळच असावं, तर मी आता अजून थोडंसं पाणी टाकणार आहे। हलवून घेऊया आणि मीडियम गॅसवर नाही तर बारीक गॅसवर हे शिजवून देऊया। डाळ वांग बघा आपलं झालेलं आहे। बारीक गॅसवर मी 15 मिनटं ठेवलं होतं। अशा पद्धतीत होतं। डाळ पूर्णपणे अशी शिजते मस्त एकदम। 15 मिनटं भिजत घातलेली स्वच्छ धुवून अशा पद्धतीत झालेले डाळ वांग। जर तुम्हाला ही रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा।